सरकारने आपल्याला महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री पद दिलं, त्याच शिवसेना प्रमुखांच्या चिरंजीवाविषयी अशा पद्धतीची भावना व्यक्त करताना आपल्याला लाज वाटायला पाहिजे। आज शिवसैनिकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत आणि या गोष्टीचे परिणाम येत्या काळात नारायण राणे तुमच्या सोबत भारतीय जनता पार्टीला सुद्धा भोगावे लागतील। हे या ठिकाणी आज विनंती आहे की नारायण राणे तुम्हाला सांगतो एकदाच, सातारमध्ये येऊन दाखवा आणि असं बोलून दाखवा। तुम्हाला सातारा इसका जिल्हा प्रमुख या नात्याने सांगतो की तुम्हाला जी काही ताकद आहे तुम्हाला सातारा जिल्ह्यातून दाखल होऊ शकणार नाही।